ಪರಮ ವೀರ್ ಚಕ್ರ ಪ್ರಶಸ್ತಿ ಪಡ್ಕೊಂಡ್ರು ಅಂತ 23-24 ಜನ ಇರ್ಬೋದು. ಅದರಲ್ಲಿ ಬದುಕಿರುವಂತವರು 3 ಜನ. ಒಬ್ರು ರೈಫಲ್ ಮ್ಯಾನ್ ಸಂಜಯ್ ಕುಮಾರ್, ಇನ್ನೊಬ್ರು ಬಾಣಾಸಿಂಗ್. ಎಲ್ಲಿ ಹನುಮಂತಪ್ಪ ಕೊಪ್ಪದ ಪ್ರಾಣ ಕೊಟ್ಟರು ಆ ಜಾಗದಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ ಬಾಣಾಸಿಂಗ್. ಮೂರನೇದು ಕಾರ್ಗಿಲ್ ವಿಜಯದಲ್ಲಿ ಪಾರ್ಟಿಸಿಪೇಟ್ ಮಾಡಿದಂತ ಗ್ರೆನೇಡಿಯರ್ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಅಂತ. ಈಗಲೂ ಸೈನ್ಯದಲ್ಲಿದ್ದಾರೆ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್. ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ರನ್ನ ನಾವು ಕರ್ಕೊಂಡು ಬಂದಿದ್ವಿ ಮಂಗಳೂರಿಗೆ ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಕರ್ಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದಾಗ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಅವ್ರ ಕತೆ ಹೇಳ್ತಿದ್ರು. ಹೆಂಗಿತ್ತು ಗೊತ್ತೇನು? ಅತ್ಯಂತ ಎತ್ತರದ ಟೈಗರ್ ಹಿಲ್ನ ವಶಪಡಿಸಿಕೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ಅಂತ ಅವರನ್ನ ಡಂಪ್ ಮಾಡಿದ್ರು ಹೆಲಿಕಾಪ್ಟರ್ನಲ್ಲಿ. ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ರನ್ನ ನನ್ನ ಒಬ್ಬ ತರುಣ ಮಿತ್ರ ಎದ್ದು ನಿಂತ್ಕೊಂಡು ಕೇಳ್ದ, ಸರ್ ಯುದ್ಧಕ್ಕೆ ಹೋಗ್ಬೇಕಾದ್ರೆ ಏನ್ ಬ್ಯಾಗ್ ತಗೊಂಡು ಹೋಗ್ತೀರಾ ನೀವು? ಎಷ್ಟಿರುತ್ತೆ ಅದರಲ್ಲಿ, ಏನೇನಿರುತ್ತೆ? ಅವರಂದ್ರು ಬಹಳ ಏನಿರಲ್ಲಪ್ಪ, ಒಂದು 28-30 ಕೆಜಿ ವೆಯ್ಟ್ ಇರುತ್ತೆ ಅಷ್ಟೇ. ಅದು 28-30 ಕೆಜಿ ವೆಯ್ಟ್ ತಗೊಂಡು ರಸ್ತೆಯಲ್ಲಿ ಓಡೋದಲ್ಲ, ಗುಡ್ಡ ಹತ್ತಬೇಕು. ಅದು ಅವ್ರಿಗೆ ಹತ್ಲಿಕ್ಕೆ ಕೊಟ್ಟಂತ ಗುಡ್ಡ 90 ಡಿಗ್ರಿ ಸ್ಲೋಪ್ ಇದ್ದಂತ ಗುಡ್ಡ. ಅವ್ರ ಮಧ್ಯದ ಒಂದು ಭಾಗದಲ್ಲಿ ಇಳಿಸಿದ್ರು, ಅಲ್ಲಿಂದ ಹತ್ಕೊಂಡು ಹೋದ್ರು. ಗ್ರೆನೇಡಿಯರ್ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಹೇಳ್ತಿದ್ರು, ಸರ್ ಯುದ್ಧಕ್ಕೆ ಹೋಗ್ಬೇಕಾದ್ರೆ ಅವ್ರು ತಮ್ಮ ಸೀನಿಯರ್ ಆಫೀಸರ್ ಕೇಳಿದ್ರಂತೆ, ನಮ್ಮ ಬ್ಯಾಗ್ ಅಲ್ಲಿ ಒಂದು ಕಂಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಇರುತ್ತಲ್ಲ ಸರ್, ಅದರಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ ಬಿಸ್ಕೆಟ್ಟು ಸ್ವಲ್ಪ ಡ್ರೈ ಫ್ರೂಟ್ಸ್ ಎಲ್ಲ ಇಟ್ಟಿರ್ತಾರಲ್ಲ ಊಟ ಅಂತ, ದಯವಿಟ್ಟು ಅದನ್ನು ಖಾಲಿ ಮಾಡಿಬಿಡಿ ಸರ್. ಆ ಜಾಗದಲ್ಲಿ ಒಂದೆರಡು ಎಕ್ಸ್ಟ್ರಾ ಗ್ರೆನೇಡ್ ಇಟ್ಟರೆ ಯುದ್ಧ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಅನುಕೂಲ ಆಗುತ್ತೆ ಸರ್. ಯುದ್ಧ ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಹೇಳಿದ ಮಾತು ನನಗೆ, ಯುದ್ಧ ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ನಾವು ಊಟ ಇಲ್ಲದೆ ಬದುಕ್ತೀವಿ, ಆದರೆ ಮದ್ದು ಗುಂಡಿಲ್ದೆ ಬದುಕಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ ಸರ್ ಅಂತ. ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಮತ್ತು ಅವ್ರ ಟೀಮು ಯುದ್ಧಕ್ಕೆ ಹೋಯ್ತು. ಆ ಕ್ಲಿಫ್ ಒಂದು ಜಾಗದಲ್ಲಿ ಬಂದು ನಿಂತ್ಕೊಂಡ್ರು, ಕೆಳಗಡೆ 18 ಸೈನಿಕರು, ಮೇಲೆ ಪಾಕಿಸ್ತಾನಿ ಎಷ್ಟಿದ್ದಾರು ಅಂತ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ರಾತ್ರಿ ಕಳೆದು ಬೆಳಗಾಗ್ಬಿಟ್ರೆ ಮತ್ತು ಕಷ್ಟ ಯುದ್ಧ ಮಾಡೋದು ಅಂತ ಗೊತ್ತಾಗಿ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಏನ್ ಮಾಡಿದ್ರು, ತಮ್ಮ ಬ್ಯಾಗ್ ಅಲ್ಲಿದ್ದ ರೋಪ್ ಅನ್ನು ತೆಗೆದು ಕ್ಲಿಫ್ಗೆ ಹಾಕಿ ಆ ಕ್ಲಿಫ್ ಅನ್ನು ಹಿಡ್ಕೊಂಡು ರೋಪ್ ಅನ್ನು ಹಿಡ್ಕೊಂಡು ಮೇಲೆ ಕತ್ ನಿಂತರು. ಪಾಕಿಸ್ತಾನಿಯರ ಬಂಕರ್ ಆ ಕಡೆ ಇರೋದು ಕಾಣ್ತಿತ್ತು ಅವರಿಗೆ. ಕತ್ಲಲ್ಲಿ ಏನು ಗೊತ್ತಾಗ್ತಿಲ್ಲ ಅಂತ ಏನ್ ಮಾಡಿದ್ರು, ಒಬ್ಬೊಬ್ಬನ್ನೇ ಮೇಲೆ ಕೇಳ್ಕೊಳ್ಲಿಕ್ಕೆ ಶುರು ಮಾಡಿದ್ರು. ಒಬ್ರು ಇಬ್ರು ಮೂರು ನಾಲ್ಕು ಐದು ಆರು ಜನರನ್ನು ಎಳ್ಕೊಂಡು 7ನೇವನಿಗೆ ಎಳ್ಕೊಳ್ಬೇಕಾದ್ರೆ ಒಂದು ಕಲ್ಲು ಮುರಿದು ಬಿತ್ತು. ಯಾವಾಗ ಆ ಸದ್ದು ಬಂತೋ, ಪಾಕಿಸ್ತಾನದ ಬಂಕರ್ ಅಲ್ಲಿ ಅವರು ಎಚ್ಚರ ಆಗ್ಬಿಟ್ರು. 6-7 ಜನ ಇದ್ರು ಅವರು ಕೂಡ. ಅವ್ರು ಈ ಕಡೆ ಗನ್ ತಿರುಗಿಸಿ ಏನು ಕಾಣ್ತಿಲ್ಲ ಕತ್ತಲ್ಲಿ, ದನ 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 ಶೂಟಿಂಗ್ ಮಾಡ್ಬಿಟ್ರು. ಯಾವಾಗ ಶೂಟ್ ಆಗ್ಲಿಕ್ಕೆ ಶುರುವಾಯ್ತೋ, ಈ 7 ಜನ ರೋಪನ್ನೆಲ್ಲ ಬಿಟ್ಟು ಒಂದು ಬಂಡೆ ಸಂದಿ ಬಂದು ನಿಂತ್ಕೊಂಡ್ಬಿಟ್ರು. ಯಾರು ಅಟ್ಯಾಕ್ ಮಾಡ್ಲಿಲ್ಲ, ಸಂಖ್ಯೆ ಎಷ್ಟಿದೆ ಅಂತ ಗೊತ್ತಿಲ್ವಲ್ಲ. ಪಾಕಿಸ್ತಾನಿಯರು ಒಂದು 10-15 ಫೈರಿಂಗ್ ಮಾಡಿದ್ರು, ಕೊನೆಗೆ ಏನೋ ಕಲ್ಲು ಬಿದ್ದಿರಬೇಕು, ಯಾರು ಇಲ್ವೇನೋ ಅಂತ ಸೈಲೆಂಟ್ ಆಗ್ಬಿಟ್ರು. ಅವ್ರು ಸೈಲೆಂಟ್ ಆದ 10 ನಿಮಿಷದಲ್ಲಿ ನನ್ನ ದೇಶದ 7 ಜನ ಸೈನಿಕರು ಬಂಕರ್ ನುಗ್ಗಿ ಗ್ರೆನೇಡ್ ನೆಸೆದು ಆ ಬಂಕರ್ನ ಧ್ವಂಸಗೊಳಿಸಿ ಆಕ್ರಮಿಸಿಕೊಂಡು ಕೂತ್ಬಿಟ್ರು. 7 ಜನ ಭಾರತೀಯ ಸೈನಿಕರು ಬಂಕರ್ನ ಒಳಗೆ. ಆ ಬಂಕರ್ ನಮ್ದಾಗಿತ್ತು, ಕೆಳಗಡೆ 17 ಜನ ಸೈನಿಕರಿದ್ದಾರೆ, ಅವರನ್ನು ಕರ್ಕೊಂಡು ಬರಬೇಕು ಅನ್ನೋ ಅಷ್ಟರ ವೇಳೆಗೆ ಇಲ್ಲಿ ನಡೆದಿರೋ ಗಲಾಟೆ ಸದ್ದನ್ನು ಕೇಳಿದ ಮೇಲಿದ್ದ ಪಾಕಿಸ್ತಾನದ 100 ಜನ ಸೈನಿಕರು ಕೆಳಗಡೆ ಧಾವಿಸಿ ಬರ್ಲಿಕ್ಕೆ ಶುರು ಮಾಡಿದ್ರು. ಇವ್ರಿಗೆ ಟೈಮೇ ಇಲ್ಲ. 7 ಜನ ಸೈನಿಕರು ತಮ್ಮ ಕೈಯಲ್ಲಿದ್ದ ಮದ್ದುಗುಂಡನ್ನ ಗನ್ನನ್ನು ತಗೊಂಡು ಅಟ್ಯಾಕ್ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ನಿಂತರು. 7 ಜನ ಅಟ್ಯಾಕ್ ಹೆಂಗ್ ಮಾಡಿದ್ರು ಅಂದ್ರೆ, ಪಾಕಿಸ್ತಾನದ 50% ಸೈನಿಕರನ್ನ ಕೊಂದು ಬಿಸಾಡಿದ್ರು. ಗ್ರೆನೇಡಿಯರ್ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಬಹಳ ಖುಷಿಯಿಂದ ಪಕ್ಕಕ್ಕೆ ತಿರುಗಿ ನೋಡಿದ್ರಂತೆ, ತನ್ನ ಜೊತೆ ಇದ್ದ 6 ಜನ ಸೈನಿಕರು ಶವವಾಗಿ ಬಿದ್ದಿದ್ರು, ಒಬ್ಬನೇ ಒಬ್ಬ ಬದುಕಿದ್ದ. ಈಗ ಇಮ್ಯಾಜಿನ್ ಮಾಡಿ ಈ ಸಿಚುಯೇಷನ್ ಹೆಂಗಿರ್ಬೋದು ಅಂತ. ಯಾವುದೋ ತೆಲುಗು ಫಿಲ್ಮ್ ಕತೆ ಹೇಳ್ತಿಲ್ಲ ನಾನು, ಅಕ್ಷರಶಃ ನಡೆದ ಘಟನೆ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಅದು ನಡೆದಾಗ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ಗೆ ಮುಂದೇನ್ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಅಷ್ಟೊತ್ತಿಗೆ ಮೇಲಿಂದ 45 ಜನ ಬಂದರು. ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ತಮ್ಮ ಗನ್ನನ್ನು ಪಕ್ಕಕ್ಕಿಟ್ಟು, 6 ಜನ ಸತ್ತಿದ್ರಲ್ಲ ಹಂಗೆ ತಾನೂ ಸತ್ತಂತೆ ಬಿದ್ದ್ಬಿಟ್ರು. ಪಾಕಿಸ್ತಾನಿ ಸೈನಿಕರು ಒಳಗೆ ಬಂದರು, ಸತ್ತವ್ರನ್ನೂ ಬಿಡ್ಲಿಲ್ಲ. ಸತ್ತವ್ರ ಮೇಲೆ ಮತ್ತೆ ಫೈರಿಂಗ್ ಶುರುವಾಯಿತು. ಈ 7 ಜನರ ಮೇಲೆ ಫೈರಿಂಗ್ ಆಯಿತು, ಸತ್ತವ್ರಿಗೇನು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಆಗಲಿಲ್ಲ. ಬದುಕಿದ್ದ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ದೇಹಕ್ಕೆ 15 ಗುಂಡುಗಳು ಹೊಕ್ಕಿದ್ವು. ಅವ್ರು ಹೇಳ್ತಾರೆ, ಒಂದು ಗುಂಡು ನನ್ನ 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 ಏನು ಬೆನ್ನು ಮೂಳಿಯ ಕೆಳಗೆ ಹೋಗ್ಬೇಕಿತ್ತು, ಅದು ಹೋಗಿದ್ರೆ ಸತ್ತೇ ಹೋಗಿರ್ತಿದ್ದೆ. ಆದ್ರೆ ಹೇಗೋ ನಾನು ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದಂತ ಪರ್ಸು ನನ್ನನ್ನು ಉಳಿಸ್ಬಿಡ್ತು, ಅದರಲ್ಲಿದ್ದ ಒಂದು ಕಾಯಿನ್ ಅನ್ನು ಹೊಕ್ಕಿ ಗುಂಡು ಅಲ್ಲೇ ನಿಂತ್ಕೊಂಡ್ಬಿಡ್ತು. ಇಲ್ಲದೆ ಹೋಗಿದ್ರೆ ನಾನು ಸತ್ತೇ ಹೋಗ್ಬೇಕಿತ್ತು, ಹೆಂಗೋ ಬಚಾವಾಗ್ಬಿಟ್ಟೆ ನಾನು ಅಂತ. ಎಲ್ರ ಪಕ್ಕದಲ್ಲಿದ್ದಂತ ಗನ್ನುಗಳನ್ನ ಪಾಕಿಸ್ತಾನಿಯರು ಕಿತ್ಕೊಂಡ್ರು. ಅವ್ರ ಕೈಯಲ್ಲಿದ್ದ ಮದ್ದು ಗುಂಡನ್ನು ತಗೊಂಡು ಹೋಗ್ಬೇಕಾದ್ರೆ ಟೆನ್ಷನ್ ಅಂತೆ, ಆರೆ ಪ್ರಜ್ಞಾವಸ್ಥೆ ಇಲ್ಲ, ಅಯ್ಯೋ ನನ್ನ ಆಯುಧ ಕಿತ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಿದ್ದಾರಲ್ಲ ಅಂತ. ಆದ್ರೆ ಅದರಲ್ಲೂ ನೆನಪಾಯ್ತು ಅವ್ರಿಗೆ, ಓಹ್ ನನ್ನ ಜೇಬಲ್ಲಿರುವಂತ 2 ಗ್ರೆನೇಡ್ ಇನ್ನೂ ಸಿಗಲಿಲ್ಲ ಅವ್ರಿಗೆ, ದೇವರ ಕಾಪಾಡದ ನನ್ನ ಅಂತ. ಈ ಪುಣ್ಯಾತ್ಮ ಅವ್ರ ಆ ಕಡೆ ಹೋಗ್ತಿದ್ದಂತೆ ಕಷ್ಟಪಟ್ಟು ಎದ್ ನಿಂತ, ತನ್ನ ಜೇಬಲ್ಲಿದ್ದ ಗ್ರೆನೇಡ್ ಅನ್ನು ತೆಗೆದು ಅನ್ಲಾಕ್ ಮಾಡಿ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದ ಪಾಕಿಸ್ತಾನಿಯರ ಮೇಲೆ ಎಸೆದ. ಆ ಎಸೆದ ಗ್ರೆನೇಡು ಪಾಕಿಸ್ತಾನಿನೊಬ್ಬನ ಟೋಪಿಗೆ ಹೋಗ್ಬಿತ್ತು, ಟೋಪಿ ಒಳಗೆ ಬಿತ್ತು. ಅವ್ರು ಏನಾಗಬೇಕು ಅಂತ ಗೊತ್ತಾಗೋದ್ರೊಳಗೆ ಸಿಡಿದು ಬಿಡ್ತು. ಪಾಕಿಸ್ತಾನಿಯರಲ್ಲಿ ಹಲ್ಲ ಬಲ್ಲ ಆಗೋಯ್ತು. ಯಾಕೆ ಅಂತಂದ್ರೆ, ಎಲ್ಲ 7 ಜನ ಸತ್ತವರು ಬಂಕರ್ ನಲ್ಲಿದ್ರು, ಇನ್ಯಾರೋ ಗ್ರೆನೇಡ್ ಬಿಸಾಕಿದ್ದಾರೆ ಅಂದ್ರೆ ಕೆಳಗಿಂದ ಭಾರತದ ದೊಡ್ಡ ಸೇನೆ ಬಂದ್ಬಿಟ್ಟಿರ್ಬೇಕು, ಇನ್ನು ನಾವು ಇಲ್ಲಿ ಇರ್ಲಿಕ್ಕಾಗಲ್ಲ ಅಂತ ಪಾಕಿಸ್ತಾನಿಯರು ಗುಡ್ಡ ಬಿಟ್ಟು ಓಡೋಗ್ಬಿಟ್ರು. ಇದ್ರೆ ಬಹಳ ಮಜಾ ಅನ್ಸುತ್ತೆ. ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಹೇಳ್ತಿದ್ರು,
ಚಕ್ರವರ್ತಿ ಭಾಯಿ ಪಾಕಿಸ್ತಾನದ ಯುದ್ಧ ಹೆಂಗೆ ಅಂತಂದ್ರೆ, ಅವ್ರು ಮೊದಲು ಉತ್ಸಾಹದಿಂದ ಅಟ್ಯಾಕ್ ಮಾಡ್ತಾರೆ, ಸರಿಯಾಗಿ ನಾವು ಒಂದ್ಸಲ ಕೆನ್ನೆಗೆ ಬಿಟ್ಟು ಅಂದ್ರೆ ಓಡೋಗ್ಬಿಡ್ತಾರೆ ಅಂತ. ಪಾಕಿಸ್ತಾನದ ತಾಕತ್ತೇ ಅಷ್ಟು, ಅವ್ರ ಯುದ್ಧ ಪೂರ್ತಿ ಮಾಡುವಂತ ಪೂರ್ತಿ ಮಾಡುವ ತಾಕತ್ ಅವರಿಗಿಲ್ಲ. ಈಗೆಲ್ಲ ಬಿಟ್ಟು ಹೋದ ತಕ್ಷಣ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಆಯ್ತು. ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಏನ್ ಗೊತ್ತಾ, ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಮೇಲಿದ್ದಾರೆ, ಅವ್ರಿಗೆ ಅಲಗಾಡ್ಲಿಕ್ ಆಗ್ತಿಲ್ಲ, ಓಡಾಡ್ಲಿಕ್ ಆಗ್ತಿಲ್ಲ, ಇಡೀ ಗುಡ್ಡ ಖಾಲಿಯಾಗೋಗಿದೆ. ಭಾರತೀಯರು ಮೇಲ್ ಬಂದು ಹತ್ಕೋಬೇಕು, ಆದ್ರೆ ಕೆಳಗಿರೋರ್ಗೆ ಹೇಳೋರು ಯಾರು? ಏನ್ ನಡೀತಿದೆ ಅಂತ ಸುದ್ದಿ ಕೆಳಗ್ ಗೊತ್ತಾಗ್ತಿಲ್ವಲ್ಲ, ಹೆಂಗ್ ಮಾಡ್ಬೇಕು ಅಂತ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಏನ್ ಮಾಡಿದ್ರು, ಅಕ್ಕಪಕ್ಕ ನೋಡಿದ್ರು, ಅಲ್ಲೊಂದು ನೀರಿನ ಝರಿ ಹರಿತಿತ್ತು, ಆ ಝರಿ ಒಳಗೆ ಉರುಳಿ ಬಿದ್ರು. ಆ ಝರಿ ಎಲ್ಲಿ ಹೋಗುತ್ತೋ ಹೋಗ್ಲಿ ಅಂತ ಆ ಝರಿ ನೇರವಾಗಿ ಕೆಳಗೆ, ಇನ್ ಹನ್ನೊಂದು ಜನ ಎಲ್ಲಿದ್ರು ಅಲ್ಲಿ ಕರ್ಕೊಂಡು ಬಂದು ಧಪ್ ಅಂತ ಅವ್ರನ್ನ ಬೀಳಿಸ್ತು. ಎದುರುಗಡೆ ಇವ್ರು ಬಿದ್ದಿದ್ ನೋಡಿ ಗಾಬರಿಯಾದ ಸೈನಿಕರು ಅವ್ರ ಕಮಾಂಡಿಂಗ್ ಆಫೀಸರ್ ಎದುರಿಗೆ ಬಂದು ಏನು ಅಂತ ಕೇಳಿದ್ರು, ಹೇಳಿದ್ರು ಸರ್ ಗುಡ್ಡ ಖಾಲಿಯಾಗಿ ಹೋಗ್ಬಿಟ್ಟಿದೆ, ಆ ಗುಡ್ಡದಲ್ಲಿ ಯಾರೂ ಇಲ್ಲ, ಆದಷ್ಟು ಬೇಗ ವಶಕ್ಕೆ ತೆಗೆದುಕೊಳ್ಳಿ ಸರ್, ಈಗ ಈ ಗುಡ್ಡ ನಮ್ದು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ, ಎದುರುಗಡೆ ಇದ್ದ ಕಮಾಂಡಿಂಗ್ ಆಫೀಸರ್ ಅವ್ರ ಶರ್ಟ್ ಅನ್ನು ಹರಿದ್ರಂತೆ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ರದ್ದು. ಎದೆ ಮೇಲೆಲ್ಲ ಗುಂಡುಗಳು ಹೊಕ್ಕಿದ್ದು. ಅವ್ರು ಕೇಳಿದ್ರು ನೀನೇನ್ ಮಾಡ್ತೀಯಾ ಅಂತ. ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಹೇಳಿದ್ರು, ಸಾಬ್ ನಿಮ್ ಜೊತೆ ಗುಡ್ಡದ ಮೇಲೆ ನಾನು ಬರ್ತೀನಿ ಸಾಬ್. ರೆಕಾರ್ಡೆಡ್ ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ಸ್ ಇದ್ದರೆ ಇದು, ನಾನು ಇದನ್ನ ಜನರಲ್ ಮಲಿಕ್ ಬರೆದಿರುವಂತ ಪುಸ್ತಕದಲ್ಲಿ ಓದ್ದಾಗ ಇದನ್ನ ಓದಿ ಅನೇಕ ಕ್ಷಣಗಳ ಕಾಲ ಅದ್ ಹೆಂಗಿರ್ಬೋದು ಅಂತ ಇಮ್ಯಾಜಿನ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ತಿದ್ದೆ. ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಸಿಕ್ಕ ಕೇಳಿದೆ ಹೆಂಗಿತ್ತು ಅವತ್ತಿನ ದಿನ ಅಂತ. ಅವ್ರು ಹೇಳಿದ್ರು ನಮ್ಗೆ ಅವೆಲ್ಲ ಗೊತ್ತಾಗಲ್ಲ ಚಕ್ರವರ್ತಿ ಭಾಯಿ, ನಮ್ ಗುಡ್ಡ ವಶಪಡಿಸ್ಕೊಳ್ಬೇಕು, ಭಾರತದ ತಿರಂಗ ಅಲ್ಲಿ ಸದಾಕಾಲ ಹಾರಾಡುವಂತೆ ಮಾಡ್ಬೇಕು, ಬಿಟ್ರೆ ಮತ್ತೇನೋ ಗೊತ್ತಾಗಲ್ಲ ಅಂತ. ಅವ್ರನ್ನ ಕರ್ಕೊಂಡು ಬಂದು ಹಾಸ್ಪಿಟ್ಲಿಗೆ ಅಡ್ಮಿಟ್ ಮಾಡಿದ್ರು. ಯುದ್ಧ ಮುಗೀತು, ಯುದ್ಧ ಮುಗಿದ ಮೇಲೆ ಪರಮವೀರ್ ಚಕ್ರ ಘೋಷಣೆ ಆಯ್ತು. ಏನಂತ ಘೋಷಣೆ ಆಯ್ತು ಗೊತ್ತಾ, ಗ್ರೆನೇಡಿಯರ್ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಮರಣೋತ್ತರ ಪರಮವೀರ ಚಕ್ರ ಅಂತ. ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಅದನ್ನು ಓದಿದ್ರು, ಅವ್ರ ಅದೃಷ್ಟಕ್ಕೋ ದುರದೃಷ್ಟಕ್ಕೋ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಅವ್ರ ಟೀಮಲ್ಲಿ ಇನ್ನೊಬ್ಬ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಇದ್ದ. ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಅನ್ಕೊಂಡು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಒಬ್ಬನಿಗೆ ಸಿಕ್ತಲ್ಲ ಅಂತ ಖುಷಿ ಪಟ್ಟರೆ ಜನರಲ್ ಮಲಿಕ್ ಎದುರಿಗೆ ಬಂದ್ರಂತೆ. ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಅಭಿನಂದನೆಗಳು, ನಿನಗೆ ಪರಮವೀರ್ ಚಕ್ರ ಸಿಕ್ಕಿದೆ ಅಂತ. ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಕೈ ಮುಗಿದು, ಸಾಬ್ ಅದು ನನಗಲ್ಲ, ನನ್ನ ಟೀಮಲ್ಲಿರೋ ಮತ್ತೊಬ್ಬನಿಗೆ ಮರಣೋತ್ತರ ಸರ್, ನೀವು ನೋಡ್ಲಿಲ್ಲ ಅನ್ಸುತ್ತೆ ಅಂದ್ರೆ ಜನರಲ್ ಮಲಿಕ್ ಹೇಳಿದ್ರಂತೆ, ಬೈ ಮಿಸ್ಟೇಕ್ ಟೈಪ್ ಆಗ್ಬಿಟ್ಟಿದ್ಯಪ್ಪ, ಮರಣೋತ್ತರ ಅಲ್ಲ, ಜೀವಂತ ಇರೋ ನಿನಗೇ ಸಿಕ್ಕಿರುವುದು ಇದು ಪ್ರಶಸ್ತಿ ಎಂದಾಗ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವರು ಎಷ್ಟು ಖುಷಿಯಾಗಿರ್ಬೋದು ಅಂತ ಇಮ್ಯಾಜಿನ್ ಮಾಡಿ. सिंह यादव जी को प्रणाम. हम लोग युवा ब्रिगेड से है, आप जानते हो. आपको युवाओं को देने के लिए संदेश क्या है, क्या कहना चाहते हैं आफ्टर पीवीसी? आप बहुत सारे यूथ को आज देख रहे हो, देश को संभलने के बारे में, इसको आगे लेके जाने के लिए आपका संदेश क्या हो सकता है? सबसे पहले मैं जो है कर्नाटक युवा ब्रिगेड का सभी जो इसके पदाधिकारी हैं और जो इससे जुड़े हुए लोग हैं सबका जो है तहे दिल से आभार व्यक्त करता हूं और शुक्रिया करता हूं कि मुझे ये मैसेज देने का जो सौभाग्य इन्होंने दिया है. मैं हर एक हिंदुस्तान के युवा से ये कहना चाहता हूं कि हर एक युवा इस देश का सैनिक है. उसने वर्दी पहनी है नहीं पहनी है वो मैटर नहीं करता है. मैटर करता है कि मैं इस हिंदुस्तान के अंदर मैंने जन्म लिया है, मैं इस मातृभूमि का बेटा हूं और बेटा होने का दायित्व मुझे निभाना होगा. वो वर्दी पहन करके ही नहीं, बिना वर्दी के भी निभा सकते हैं. भगत सिंह ने कोई वर्दी नहीं पहनी थी, वो फिर भी 23 साल की उम्र के अंदर फांसी के तख्ते पर झूल गया था. चंद्रशेखर आजाद वो कोई वर्दीधारी नहीं था, लेकिन उसके अंदर इतनी स्ट्रेंथ थी कि जिंदे जी दुश्मन के हाथ नहीं आऊंगा, और लास्ट गोली उसने अपने सीने में सर में मार ली थी. तो उन्हीं की जनरेशन है हम. बढ़िया. उन्हीं की जनरेशन है, उन्हीं का खून हमारे अंदर है. तो हमारी सोच होनी चाहिए कि हम सैनिक हैं, और इस सैनिक सोच के साथ अगर हम किसी भी क्षेत्र में रहकर के काम करें, चाहे हम पॉलिटिशियन में हैं, चाहे हम इंजीनियरिंग में हैं, चाहे डॉक्टरी में है, ऑल ओवर सैनिक की सोच, क्योंकि सैनिक की सोच निस्वार्थता होती है, उसमें स्वार्थ नहीं होता. वो हमेशा सोचता है कि मैं देश को किस तरह से
सुरक्षा दे सकूं ताकि मेरा देश का हर एक नागरिक चैन से सो सके और आराम से बिना डरे काम कर सके। तो हर एक उस युवा को भी सोचना चाहिए, जब मेरा सैनिक मुझे इतने सुरक्षा दे रहा है, मेरा डर खत्म कर रहा है, तो क्यों ना मैं अपने देश के उस सैनिक को, उस अन्नदाता को जो हमें सुबह उठते ही अन्न दे रहा है, जिससे हमारा शरीर की ताकत चल रही है, तो उसको हम क्यों ना ऐसी टेक्नोलॉजी दें या जो भी हम काम कर रहे हैं उसमें ऐसे काम करें कि दोनों को फायदा हो। तो हम बढ़िया, बहुत अच्छा। आपने आफ्टर पीवीसी बहुत घुमाया है देश भर, तो आपको क्या लगता है आज के यूथ के बारे में, जब आप सोचते हो, इनसे बात करते हो, वार्तालाप करते हो, बहुत क्वेश्चन आंसर सेशंस होता है, तो क्या लगता है सोच कहां तक जा रहा है इन लोगों का? हाँ, आज का यूथ का जो सोच है अभी धीरे धीरे वैसे राष्ट्र की तरफ मुड़ रहा है, नेशन फर्स्ट आ रहा है, लेकिन कहीं ना कहीं फिर भी 80% जो हमारा यूथ है उसमें पैसा कमाने की ललक लगी हुई है। उसको पैसे को वो फर्स्ट प्रायोरिटी चाहता है, सेकंड प्रायोरिटी उसका नेशन या उसका कुछ भी है। तो यूथ से कहूंगा कि जो है फर्स्ट प्रायोरिटी आपकी नेशन होना चाहिए, राष्ट्र होना चाहिए। अगर आपका राष्ट्र है तो, क्योंकि राष्ट्र आपकी पहचान है, मान है, सम्मान है। अगर राष्ट्र नहीं तो आप भी नहीं है। बहुत अच्छा। वैसे कर्नाटक बहुत बार आ चुके हो आप, मुझे लगता है 7-8 बार तो आ ही गए होंगे। मैं ही 3 बार आपको मिल चुका हूँ। एनीवे इट्स फाइन। कैसे लगता है आपको कर्नाटक? वैसे एक सोल्जर को तो पूरा भारत ही अच्छा लगता होगा, लेकिन कर्नाटक आपको कैसे लगता है? पूरा देश का हर हिस्सा बहुत सुंदर है और ये कर्नाटक भी एक बहुत अच्छा स्टेट है। यहाँ के लोग, यहाँ के यूथ, उसके अंदर बहुत बड़ी जागरूकता आती जा रही है। और एक जो हमारा, मैं अभी ये थोड़ा सा देख रहा हूँ क्योंकि हर एक स्टेट के अंदर जा रहा हूँ। अभी केरल एक स्टेट ऐसा बचा है जहां पर मैं अभी तक नहीं गया हूँ, हर स्टेट में जा रहा हूँ। जो हमारे एक सैनिकों का मान सम्मान होना चाहिए। अब यहाँ पे इतना मैं देखा है, 3 बार ऐसे आया हूँ कि यहाँ पर जो हमारे शहीद हैं उनको जो है मान और सम्मान दिया गया है। मैंने कई बार देखा है 3-4 प्रोग्रामों में। तो मैं यहाँ के जो यूथ है, जो यहाँ की सोसाइटी है, उसका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ क्योंकि उन्होंने जो है उनको फर्स्ट रखा है। ऐसा हर देश, हर प्रदेश के अंदर होना चाहिए। बहुत अच्छा, बहुत अच्छा लगा। तो जब भी आप कॉलेज जाते हो, कैसा प्रश्न आपको बहुत खाता है? एनी क्वेश्चंस जो आपको बहुत खाता होगा, बहुत डिफिकल्ट है मुझे आंसर करने के लिए, ऐसे कुछ लगता है आपको कभी? नहीं, ऐसा तो कुछ नहीं है कि ऐसे जो है, क्योंकि स्टूडेंट्स ज्यादातर अपनी लाइफ से और जॉब से जुड़े हुए जो है सवाल जवाब करते हैं। और हम तो एक सैनिक हैं, सैनिक को बंदूक चलाना आता है, जवान चलाना नहीं है। बहुत अच्छा। लेकिन मुझे एक ही लगता है, आप जैसे लोग वहां फाइट करते हो और उस साहसपूर्ण अध्याय के बाद जिंदा निकल के आते हो। और यहाँ बहुत बच्चे ऐसे होते हैं, एक एग्जाम में फेल हो जाते हैं और आत्महत्या करने में तुले हो जाते हैं। तो आप कुछ कहना चाहते हैं उनको? बिल्कुल, मैं उस यूथ से ये कहना चाहता हूँ कि कभी भी जीवन के अंदर हताश नहीं होना चाहिए। जीवन ये आपका जीवन नहीं, ये हमारे माँ बाप का जीवन है, वो हमारे भगवान है। अगर वो नहीं चाहते तो शायद आज हम धरती पर नहीं होते, हम नहीं होते। हमारा अधिकार नहीं है इस जीवन के ऊपर, हमारे माता पिता का अधिकार है। दूसरा, एक सैनिक होने के नाते मैं आपसे ये कहना चाहूंगा कि 7-10 फुट बर्फ में एक सैनिक खड़ा होकर के ड्यूटी इसलिए दे रहा है कि मेरे देश की 125 करोड़ की आबादी वो बिना डरे चैन की साथ सो सके, अपने आराम से कार्य कर सके, मेरा यूथ आराम से पढ़ाई कर सके, अपने स्किल डेवलपमेंट कर सके। लेकिन अगर यूथ अपने काम से हताश होकर के, इतना निराश होकर के अपने आप को खत्म करने की कोशिश करने लगेगा तो फिर वो जवान किस लिए खड़ा है वहां पर? अगर जब ये मन में भाव आए तो उस
सात फुट बर्फ में खड़े हुए जवान की जरूर याद कर लेना कि वो तेरे लिए खड़ा है, मेरे लिए नहीं खड़ा है। बहुत अच्छा, बहुत अच्छा। तो कन्नड़िगा जो होते हैं कर्नाटक वाले, कहा जाता है कि फौज में बहुत कम होते हैं। एक दो तीन डिस्ट्रिक्ट ऐसे है कर्नाटक में, वहां से बहुत लोग भर्ती होते हैं, बाकी सब जगह ऐसे नहीं है। तो क्यों लगता है आपको ऐसे होता है, थोड़ा प्रदेशों से बहुत लोग जाते हैं और बहुत सारे जगह से कम होते हैं, ऐसे क्यों लगता है आपको? तो एक तो लगता है कि यहाँ पर जो अवेयरनेस की कुछ कमी है, क्योंकि गवर्नमेंट्स ने अवेयरनेस नहीं दिया है फौज के बारे में। दूसरा हो सकता है कि माता पिता का जो है क्रेज ना हो कि फौज के अंदर भेजे, क्योंकि हर एक व्यक्ति ये तो चाहता है कि जो है भगत सिंह हो, लेकिन मेरे घर का तो इंजीनियर हो, दूसरे के घर का भगत सिंह हो। इस जो है भाषा को छोड़ना पड़ेगा, इस सोच को छोड़ना पड़ेगा। हमारे नौजवान भर्ती होने के लिए जाना चाहते हैं, माँ बाप सोचते हैं, बोले नहीं नहीं बेटा वहां मत जा, बहुत कठिनाई वाली जो है वो रहा है, उसमें कठिनाई कठिनाई है। वो कठिनाई एक व्यक्ति को जीवन जीने की कला सिखाता है, उसके अंदर वो एक ऐसी ताकत भरता है कि उस कठिनाई के बाद अगर और कोई जीवन के अंदर कठिनाई आती है तो वो उसके लिए पीड़ा नहीं बनती है। तो माँ बाप जो अभी फूलों के रास्ते पे चला रहे हैं, आप जब तक रहेंगे, फिर उसके बाद जब उसके पास कांटे आएंगे तो वो कांटों की राह पर चल नहीं पाएगा। तो मेरे उन जो पेरेंट्स से ये कहना चाहता हूं कि जो वहां का बच्चा अगर फौज के अंदर जाना चाहता है, इच्छुक है, उसकी तमन्ना है, तो उस तमन्ना को मारिए मत, उनको भेज दीजिए। बहुत बढ़िया। तो अब मैं एक पत्रकार हूं तो मुझे एक पत्रकार रोल मॉडल होता है, मैं अगर एक इंजीनियर हूं तो एक और एक इंजीनियर रोल मॉडल होता है, एक स्टार को और एक स्टार होता है। आपको रोल मॉडल कौन था? क्योंकि मैं मेरे रोल मॉडल मेरे पहले पेरेंट्स ही थे। अच्छा। क्योंकि पिताजी मेरे फौज में थे। ओ बढ़िया। और 65 और 71 की उन्होंने लड़ाई लड़ी थी, तो वो अपनी जो कहानियां बताया करते थे, तो उन कहानियों से मैं मोटिवेट हुआ। और बचपन में मुझे हिस्ट्री पढ़ने का बहुत शौक था, तो हिस्ट्री हमने जो है जब भगत सिंह की कहानी, सुखदेव राजगुरु की कहानी, तो एक लगता था बचपन से एक सपने जो है देखने शुरू हो गए थे। और सपने जो है ना, एक नौजवान को जो सपने आते हैं वो आप समझ सकते हैं कैसे सपने आते होंगे, लेकिन मेरे सपने आते थे हमेशा लड़ाई देखने वाले, कि आज वहां पर जो है मैं मर गया हूं और आज वहां पर जो है हमने मार दिए। लेकिन ये पता नहीं था कि जिंदगी में 16 साल 5 महीने की उम्र में मेरा ये सपना पूरा हो जाएगा। और 16 साल 5 महीने की उम्र में फौज में भर्ती हुई और 2.5 साल की उम्र में लड़ाई लड़ने का मौका मिला। बहुत अच्छा। तो एक आखिरी प्रश्न मैं पूछना चाहता हूं आपसे, आप वहां से इतने साहस के बाद वापिस आए, बहुत लोग वहीं शहादत भी हो गया उनका, आपको लगता है जिसके लिए भगवान ने आपको बचाया उस काम को आप पूरा कर रहे हो? कुछ भी काम हो सकता है, आई डोंट नो, बट भगवान ने किसके लिए बचाया होगा, लेकिन आपको लगता है आप वो काम पूरा कर रहे हो? हाँ बिल्कुल, मैं जो है ये सोचता हूँ, क्योंकि मैंने कई बार मेरे अंदर एक सवाल उठा, यार मैं जिंदा क्यों हूँ? लेकिन जब हनुमान थप्पा को देखा यहाँ पर कि वो 35 फुट बर्फ में भी जो है जिंदा रह करके कुछ दिन जिंदा रहा और फिर उसकी शहादत होगी, क्यों जिंदा रहा, बहुत सवाल अपने आप से पूछता रहा। फिर जवाब मिला कि यार अगर वो हनुमान थप्पा वहीं दब करके मर जाता तो एक छोटी सी हेडलाइन बनती है कि जो है वहां से बर्फ का पहाड़ खिसका और हिंदुस्तान की सेना की एक चौकी दब करके वो शहीद हो गई, उसको कोई पूछने वाला नहीं था बाकी। लेकिन ईश्वर ने उस हनुमान थप्पा को चुना, इसलिए उसको जिंदा रखा कि ताकि जो 35 फुट बर्फ के नीचे जो हिंदुस्तान के दूसरे सैनिक जिंदगी और मौत के साथ फाइट कर रहे थे, उनकी उस फाइट को ये व्यक्ति कुछ दिन जीवित रह करके उसको लोगों तक पहुंचा सके। तो मेरे भी सवाल का जवाब मिला कि शायद मुझे इसलिए जिंदा रखा है कि मेरे साथ मेरी बटालियन के 22 जवान जिन्होंने लड़ते लड़ते अपनी मातृभूमि के लिए अपना सब कुछ नौछावर कर दिया, उनकी उसकी बहादुरी को बताने के लिए शायद मुझे चुना होगा, इसलिए मैं जिंदा हूं।
नहीं तो मैं जिंदा नहीं होता। तो आप तो वो काम कर ही रहे हो। बस मैं नहीं कर रहा, ऊपर वाला कर रहा है, मैं नहीं कर रहा। इंसान कुछ नहीं कर सकता। बहुत अच्छा, बहुत अच्छा, आपसे मुलाकात करते बहुत अच्छा लगा। तो मैं सब युवा ब्रिगेड के इन लड़कों के तरफ से, पूरे कन्नड़ गांव के तरफ से आपको तहे दिल से आभार व्यक्त प्रदान करता हूँ। धन्यवाद।